विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या की आपण मॉक टेस्ट घेतोय, टेस्टचा रिझल्ट छान दिसतोय। अरे प्रत्येक टेस्टमध्ये प्रत्येक कुठलीही एक्झाम घ्या, टॉपरचा रिझल्ट नेहमी छानच दिसतो, पण बरीचशी अशी मुलं आहेत की ज्यांचा स्कोअर इम्प्रूव्ह होत नाहीये। माझं म्हणणं एक समजून घ्या, टेस्ट तर द्यायचीच आहे, ओके। टेस्टचा स्कोअर येत नाही म्हणून टेस्टच द्यायचे नाहीयेत असं करायचं नाहीये, बरोबर आहे। टेस्टला तुम्हाला माहिती आहे यशचा प्लॅटफॉर्म आहे, कार्तिकचा प्लॅटफॉर्म आहे, क्रॅश कोर्सच्या मुलांसाठी डेली टेस्ट आहेत, लक्षात घ्या। आता स्कोअर तर सगळ्यांनाच इम्प्रूव्ह करायचा आहे, मग याची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे। पहिली गोष्ट की तुम्ही ठरवा की मला प्रॉपर प्लॅनिंग करायचं आहे, परफेक्ट तो टॉपिक त्याची तयारी करायची आहे आणि मगच टेस्ट द्यायची आहे। तयारीच परफेक्ट नसेल तर स्कोअर इम्प्रूव्ह होणार नाही। मग आता सांगतो, आजची टेस्ट आहे करंट इलेक्ट्रिसिटीची, ओके। करंट इलेक्ट्रिसिटी क्रॅश कोर्समध्ये पण मी हाच टॉपिक घेतोय। करंट इलेक्ट्रिसिटी टॉपिक असा आहे की ज्यातला एकही पॉइंट डिलीट झालेला नाही आहे, 100% सगळाच पोर्शन आहे, ओके। आता सगळ्यात महत्त्वाचं की करंट इलेक्ट्रिसिटी म्हणलं तर क्रिचॉफ्स करंट लॉ आला, क्रिचॉफ्स व्होल्टेज लॉ। आणि तुम्हाला गंमत सांगू का, ठीक आहे, पहिला क्लिअर करतो पुन्हा। व्हीटस्टोन नेटवर्क, मीटर ब्रिज, केल्विन्स मेथड, पोटॅन्शियोमीटर, ॲमीटर, व्होल्टमीटर। स्पेलिंग मी पूर्ण लिहिलेलं नाहीये बरं का। क्रिचॉफ्स करंट लॉ त्याचे फॉर्म्युले आहेत, ठीक आहे। क्रिचॉफ्स व्होल्टेज लॉ, हे सगळं ठीक आहे। व्हीटस्टोन नेटवर्क, मीटर ब्रिज, पण प्रत्येकात रेजिस्टन्स आहे, ओके। म्हणजे रेजिस्टन्स आहे, मग मला रेजिस्टिव्हिटी, स्पेसिफिक रेजिस्टन्स म्हणजे अगदी मला 11th स्टँडर्ड पासूनचं बेसिक आलं पाहिजे सीईटी साठी। अरे बोर्डला काय एवढे एक्सप्रेशन केले, यातले 1-2 प्रश्न येणार नाही तर न्यूमेरिकल सोपं येणार, चांगले मार्क मिळून जाणार। मॉक टेस्टचा स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे ना, मग काय केलं पाहिजे आता मी तुम्हाला सांगतो। आजच्या क्रॅश कोर्सच्या व्हिडिओमध्ये मी ऑलमोस्ट 45+ म्हणजे जवळजवळ 50 न्यूमेरिकल्स PYQ सॉल्व्ह करून दिलेत। पहिला मी कन्सेप्ट एक्सप्लेन केले आणि मग न्यूमेरिकल सॉल्व्ह करून दिलेत, ओके। त्याच्यानंतर डीपीपी सॉल्विंग, आता मी तुम्हाला सांगतो सगळीच मुलं क्रॅश कोर्सला जॉईन नाही आहेत मला माहिती आहे, पण मी त्यांना पण काय करायचं सांगणारच आहे। डीपीपी सॉल्विंग मध्ये मी 50 न्यूमेरिकल्स दिलेत, PYQs नाही आहेत पण ते जेई आणि नीट मधले आहेत, थोडीशी लेवल हायर आहे। पण डीपीपी सॉल्व्ह करताना 10 ते 1 वेळात कुठलाही डाऊट विचारला विदिन मिनिट मी आन्सर त्यांना देतोय, ओके। त्याच्यानंतर टेस्टमध्ये पुन्हा 30 न्यूमेरिकल्स आहेत, म्हणजे ऑलमोस्ट एवढे क्वेश्चन सॉल्व्ह केले ना सगळ्या PYQs कव्हर होत आहेत। 117 तर PYQ आहेत। आता मी बाकीच्या मुलांना काय सांगतोय की तुम्ही पहिला थिअरीचं सगळं हे कम्प्लीट केलं, डेरिव्हेशन्स एकदा बघून घेतले की माझं तुम्हाला क्लिअरली म्हणणं आहे PYQ सॉल्व्ह करायला घ्या। करिअर सायन्स PYQ डाउनलोड करून घ्या, सॉल्व्ह करा। डिफिकल्टी येणार आहेत, त्याचे सोल्युशन्स तुम्हाला मिळतील, ओके। शोधा, एकमेकांच्या मित्रांच्यावर डिस्कशन करा। आता तुम्हाला सांगू का, तुमचे ग्रुप पण आहेत, बरोबर आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावर मुलं डिस्कस पण करतात, एकमेकाला विचारा। एक सांगू का, तुम्हाला जो प्रॉब्लेम आढळलाय ना तो तुमच्या मित्रांना पण डाऊट असतोच त्याच्यामध्ये, ओके। एकमेकावर डिस्कस करा ना, संध्याकाळपर्यंत हे सगळं कंप्लीट करा ना, आणि संध्याकाळी टेस्ट द्या ना तुम्ही। कार्तिकच्या टेस्ट, यशच्या टेस्ट दिवसभर अवेलेबल असतात, ओके। आता समजून घ्या, ठीक आहे, यशची टेस्ट दिली तुम्ही, यशनं अरेंज केलेली, ओके। बघा काय चुका झाल्या तुमच्याकडून, सिली मिस्टेक कुठल्या झाल्या, इव्हॅल्युएट करा, ठीक आहे। पुन्हा अभ्यास करा, पुन्हा कार्तिकची टेस्ट द्या, ओके। आणि क्रॅश कोर्सच्या मुलांना तर म्हणेन काय मी, या 2 टेस्ट झाल्यानंतर तुम्ही संध्याकाळी आपण 3 ते 9 वेळ ठेवतो जवळपास, कधीही तुम्ही देऊ शकता टेस्ट, नंतर टेस्ट द्या। एक लक्षात घ्या की एक टॉपिकची तुम्ही दिवसातून 2-2, 3-3 टेस्ट दिला ना बाळांनो, तो सोपा वाटणार आहे तुम्हाला, ओके। आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो की 2020चा पेपर बघा, ऑलमोस्ट सगळेच क्वेश्चन्स रिपीट झालेले आहेत, पण बेसिक कन्सेप्ट रेजिस्टिव्हिटी। आता तुम्हाला गंमत सांगू का, लेंथ जर मी इन्क्रीज केली तर रेजिस्टन्स इन्क्रीज होतो, पण काय रिलेशन आहे, तुम्ही वायर जर स्ट्रेच केली, ओके, वायर स्ट्रेच केली की लेंथ इन्क्रीज होणार पण एरिया डिक्रीज होणार, मग ते पण रिलेशन। म्हणजे अगदी 11th स्टँडर्ड नाही, 9th स्टँडर्डला ओहम्स लॉ होता, ओहम्स लॉचे क्वेश्चन सुद्धा आहेत PYQs मध्ये। मग तुम्हाला काय करायचं आहे की हे सगळं करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे, प्रॅक्टिस करायचं आहे। अरे 100+ न्यूमेरिकल सॉल्व्ह करायचे असतील तर ते 1-2 तासात होणार आहे का, नाही। मग मॉक टेस्टचा स्कोअर इम्प्रूव्ह करायचा आहे ना तर तुम्हाला कष्ट घ्यावे लागतील। मी तुम्हाला सांगू का की नवीन टेक्स्टबुक ठीक आहे, इंटरेस्टिंग नाही आहे, पण त्यातले न्यूमेरिकल सॉल्व्ह करा,
सगळे PYQs आहेत. त्यांनी JEE नीटमध्ये आलेले क्वेश्चन्स त्यात घेतलेत, लक्षात घ्या. आणि आहे तसे, आणि पुस्तकात 4-5 तर MCQ दिलेत, ते पण सॉल्व्ह करा. एक्सरसाइज मधले प्रॉब्लेम ते पण ट्राय करा. तुम्हाला ना असा कॉन्फिडन्स आला पाहिजे, कुठलाही प्रॉब्लेम लिहा, जमतंय, जमणारच, हे लक्षात घ्या. ओके. आणि करंट इलेक्ट्रिसिटीचे जेवढे मी ॲमीटर, व्होल्ट मीटर, हे गेल्या वर्षीचे CETचे जेवढे व्हिडिओ आहेत ना, त्या सगळ्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. ओके. मग इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहेत त्या ॲमीटर, व्होल्ट मीटर, सगळं मी तिथे एक्सप्लेन केलेलं आहे. 10-15 मिनिटाचे व्हिडिओ आहेत. एखादा एक कन्सेप्ट घ्या ना. आणि बघा, कुठलीही टेस्ट झाल्यानंतर हा चला एवढा स्कोअर झाला, ठीक आहे, असं नको आहे. त्याचं इव्हॅल्युएशन करा. आता कालच्या मॉक टेस्टमध्ये मी तुम्हाला सांगू का की ग्रुप टेस्ट आम्ही क्रॅश कोर्समध्ये घेतली होती, 100 मार्क्सची होती, 3 टॉपिक होते. पैकीच्या पैकी मार्क मिळणारे मुलं पण आहेत. ओके. म्हणजे 100% म्हणूया आपण. 98, 99ची पण मुलं आहेत. खूप चांगला स्कोअर आहे बऱ्याच जणांचा. पण ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांना हा मी व्हिडिओमध्ये भरपूर मार्गदर्शन आता केलेलं आहे. प्रॉपर अगोदर अभ्यास करायचा. तुम्ही कुठलंही व्हिडिओ लेक्चर बघत असताना वही आणि पेन जवळ घेऊन बसा. तुम्ही झोपून निवांत बघत असाल तर काही फायदा होणार नाही आहे. तुम्ही काय केलं पाहिजे की तुम्ही जो व्हिडिओ लेक्चर बघत असाल, कुठलाही युट्यूबवरचं कुठलंही असू दे, नोट डाऊन करा. इम्पॉर्टंट पॉईंट्स त्यातले असतील ते बघा, लिहून काढा, ते रिवाइज करा. अरे कोण आहे असं की एकदाच लिहिलं की एकदा बघितलं की लक्षात राहत, असं जगात कोणी नाही आहे. मला सुद्धा बऱ्याचशा गोष्टी रिवाइज करावेच लागतात शिकवायच्या अगोदर. ठीक आहे. मग अवघड असं काही नाही आहे. मग हळूहळू बघा तुमचा स्कोअर इम्प्रूव्ह 100% होणार. ओके. मग आता करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये विस्टोन नेटवर्क पण आहे, बरोबर आहे. काय आहे त्याच्यातला फॉर्म्युला सांगा बघू. P/Q = R/S. 4 रेजिस्टर आहेत. याच्यावरतीच बेस्ट तुम्हाला क्वेश्चन असतात. एखादा रेजिस्टन्स तुम्हाला अनबॅलन्स देतील, मग त्याला बॅलन्स करण्यासाठी काय करावं लागेल असं विचारतील. मीटर ब्रिजमध्ये काय फॉर्म्युला, लेफ्ट गॅप अपॉन राईट गॅप = LX/100 - LX. सांगू का, एकाच फॉर्म्युला 10-12 क्वेश्चन्स रिपीट आहेत. फक्त तुम्हाला काय देतील की रेजिस्टन्स हाफ करतील, त्याच्यावर एखादा सिरीजमध्ये जोडतील, पॅरलमध्ये जोडतील, मग नल पॉईंट म्हणजे तो जो नल पॉईंट आहे तो कुठं शिफ्ट होईल, लेफ्टला का राईटला, असे प्रश्न विचारतील. सगळं सोपंच आहे. ओके. आता कसं आहे बघा की समजून घेण्याचा प्रयत्न करा की निगेटिव्हिटी खूप आहे. ओके. अभ्यासात लक्ष लागत नाही, मी काय करू, असे कॉमेंट्स मी खूप बघतोय. आता असं वाटतं की ते कॉमेंट सेक्शनच कधी कधी बंद करू वाटतं जर असं एखादं कॉमेंट बघितलं तर. निराश का होत आहे? निराश व्हायची काही गरजच नाही आहे. समजून घ्या की होतंय काय, सगळेजण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी युट्यूबवर प्रोव्हाइड करतात, फ्रीमध्ये कंटेंट पण मिळतोय तुम्हाला. ओके. हा क्रॅश कोर्सला मी फी घेतोय कारण त्याची एक जबाबदारी असते, हे माझं मत आहे, लक्षात घ्या. आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा की कसं आहे की जगात अवघड काहीच नाही आहे. जेव्हा एखादी गोष्ट कळायला लागते ना, मग इंटरेस्ट येतो, मग सगळं आवडायला लागतं. ओके. हां, एकदम मला 9 टॉपिक जमले, एक टॉपिक तर घेऊया. ओके. आता सकाळी 7-8 वाजता तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना, दिवसभर आहे, 24 तास वेळ आहे तुमच्याकडे म्हणूया आपण, किंवा दिवसभराचे 17-18 तास आहेत. करा ना सुरुवात. का नाही होणार? होणार. ओके. आणि असाच पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवायचा आहे तुम्हाला. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करतोय, मगाशी पण बोललो होतो, आता पण बोलतोय. 5-7 व्हिडिओ आहेत, बघा आणि अभ्यास करा. आता थोडासा थकलोय मी, आवाजातून तुम्हाला जाणवलं असेल, लोड आमच्यावर पण खूप आहे. पण कधी कधी वाटतं की अरे मीच या मुलांपेक्षा जास्त अभ्यास करतोय की काय. जेव्हा निवांत राहणारी मुलं बघतोय ना, तेव्हा थोडंसं वाईट वाटतंय. ओके. मी जस्ट तुम्हाला सांगतो की माझ्या इथं ना ॲक्च्युली मी जेव्हा बघतोय ना, 3-4च मुलं आहेत, आता माझ्या घरातच आहेत म्हणूया आपण, तेव्हा जे अभ्यास करताना मी बघतोय ना, तो एक आनंद वेगळाच होतो. ठीक आहे. ॲज अ मुलगा, माझा मुलगा जेव्हा अभ्यास करतोय, ओके, तो माझा आनंद वेगळाच आहे. मी तुम्हाला लास्ट 2-3 दिवसापूर्वी व्हिडिओत बोललोय की तुम्ही प्रामाणिकपणे फक्त अभ्यास करा, खूप आनंद होईल तुमच्या पालकांना. आणि सध्याच्या कोविडच्या तणावाच्या परिस्थितीत ना, जेव्हा स्वतःचा मुलगा मन लावून अभ्यास करतोय ना, तो आनंद वेगळाच आहे. ठीक आहे. मला इथे एका मुलाचं एक्झाम्पल द्यायचं आहे, आदित्यचं. आदित्य कदम माझाच विद्यार्थी आहे, गेली 2 वर्ष माझ्याकडे आहे. 2 वर्ष खूप त्रास पण दिलाय, पण गेले 2-3 टेस्टचा जे रिझल्ट बघतोय ना मी, ओके, ते रिझल्ट कॉन्स्टंटली त्याची इम्प्रूव्हमेंट व्हायला लागले. ओके. त्याचे पालक पण खुश आहेत. ओके. म्हणजे कालच्या टेस्टमध्ये पण त्याला 92 होते आउट ऑफ 100. आता जे आदित्यचे मित्र आहेत त्यांना पण आश्चर्य धक्का बसला असेल जसं मला बसला, पण नाही, त्याचे पालक स्वतःहून वेळ देत आहेत, मॉक टेस्ट असताना ते बसतायत, त्याच्यावर थोडंसं लक्ष पण ठेवतायत. ओके. तो त्यांच्या सुपरविजन खाली टेस्ट पण देतोय. मी तुम्हाला सांगतो त्याच्या रिझल्टची आत्ताच तुम्हाला मी गॅरंटी देऊ शकतो की रिझल्ट चांगलाच लागणार.
ओके, म्हणजे मी इथं जर काही पालक व्हिडिओ बघत असतील तर त्यांना पण रिक्वेस्ट करेन की थोडासा लक्ष ठेवा, असं म्हणत नाहीये, पण मुलांच्या अभ्यासात थोडासा सपोर्ट दिला की मुलं आणखीन चांगला अभ्यास करतील. मग अशा वेळेस ना महत्त्वाची रिक्वेस्ट पण आहे की काही टेस्टमध्ये जर कमी मार्क पडत असतील तर लगेच नाराज व्हायची पण गरज नाहीये बाळांनो. सगळंच जाऊ दे, मला जमणारच नाहीये, मी आता देणारच नाही टेस्ट, असं नको. टेस्ट या दिल्याच पाहिजेत. ठीक आहे, मग सांगितल्याप्रमाणे अभ्यास करा, इम्प्रूव्ह झालाच पाहिजे टेस्ट मधला स्कोअर. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.